हजारोंच्या संख्येने आज मेडिकल व्यावसायिक सिंधुदुर्ग नगरीत एकवटल्याचं पाहायला मिळालं। आपल्या विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं हा एल्गार पुकारला होता। सिंधुदुर्गच्या प्रत्येक तालुक्यातील मेडिकल दुकान कडकडीत बंद ठेवत या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला। सिंधुदुर्गातील जवळपास सर्वच्या सर्व 650 मेडिकल दुकानं आज बंद ठेवण्यात आली होती। ऑनलाईन औषध विक्री करणाऱ्या बड्या आणि धनदांडग्या कंपन्यांनी सध्या बाजारात पाय पसरले। आवाजवी सूट देण्याचं आमिष दाखवून या कंपन्यांनी स्थानिक छोट्या औषध विक्रेत्यांचे धंदे डबघाईला आणले। आधीच कमी मार्जिनवर काम करणाऱ्या किरकोळ विक्रेत्यांवर आणि स्थानिक डॉक्टरांवर या अनैतिक स्पर्धेमुळे उपासमारीची वेळ आल्याची भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली। या आंदोलनादरम्यान औषध विक्रेत्यांनी ऑनलाईन औषध विक्रीच्या भयंकर सामाजिक दुष्परिणामांवर बोट ठेवलं आहे। ऑनलाईन औषध विक्रीवर शासनाचं कोणतेही कडक नियंत्रण नाही, त्यामुळे याचा गैरवापर प्रचंड वाढलाय। नशेच्या गोळ्या, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गर्भपाताच्या गोळ्या देखील ऑनलाईन सहज उपलब्ध होत असल्याचा आरोप करण्यात आलाय। या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देत त्याकडे लक्ष वेधण्यात आलं। त्यामुळे आज दिवसभरात सिंधुदुर्गात काय परिस्थिती होती याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत आमच्या तालुका प्रतिनिधींकडून। मालवणात कडकडीत बंद पाळण्यात आला। शहरासह ग्रामीण भागातही हा बंद पाळत मोर्चाला पाठिंबा देण्यात आला। मेडिकल संघटनांच्या वतीने करण्यात आलेल्या बंदला वेंगुर्लेत मोठा प्रतिसाद पाहायला मिळत आहे। आपण माझ्या मागे बघू शकतात, आज वेंगुर्ल्यामध्ये कडकडीत मेडिकल बंद हा ठेवण्यात आलेला आहे। वेंगुर्ले तालुक्यातील सुमारे 44 जी मेडिकल आहेत ती आज बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे। ऑनलाईन जी मेडिकल विक्री आहे ती बंद करा, त्याचप्रमाणे त्यांच्या मेडिकल असोसिएशनच्या विविध मागण्यांसाठी आज काल मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते आज मध्यरात्री 12 वाजलेपर्यंत हा मेडिकल असोसिएशनचा हा बंद आज ठेवण्यात आलेला आहे। आणि सर्व जे मेडिकलवासी म्हणजे जे मेडिकलचे मालक आहेत ते या ठिकाणी ओरोसला रवाना झालेले आहेत आंदोलनासाठी। त्यामुळे वेंगुर्ल्यात सुद्धा या बंदचे पडसाद हे पाहायला मिळत आहेत, बंदचे पडसाद उमटत आहेत। वेंगुर्ले तालुक्यातील सुमारे जी 44 मेडिकल आहेत ती बंद ठेवण्यात आल्याची माहिती या मेडिकल असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी खानोलकर त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे। आणि सर्व जे मेडिकल असोसिएशनचे जे सर्व पदाधिकारी आहेत ते सुद्धा ओरोसला ज्या पुढील आंदोलनासाठी रवाना झालेले आहेत। वेंगुर्ले शहरात सुमारे 13 मेडिकल जी आहेत ती सुद्धा बंद ठेवण्यात आलेली आहेत। त्याचप्रमाणे या 13 मेडिकल सहित शहरातील जी तालुक्यातील मेडिकल आहेत उर्वरित म्हणजे एकूण 44 मेडिकल आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत। यामुळे रुग्णांवरही याचा परिणाम जो पाहायला मिळत आहे। विविध जी डॉक्टरांची जी डॉक्टरांचे जे दवाखाने आहेत त्यांच्याकडून दिली जाणारी जे औषधं लिहून दिली जाणारी आहेत ती औषधांसाठी आज नागरिकांना माहीत नसल्यामुळे बरेचसे नागरिक या ठिकाणी मेडिकलच्या ठिकाणी येत आहेत, मात्र त्यांना मेडिकल बंद मिळत असल्यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत आहे। त्याचप्रमाणे या बंदची सामान्य नागरिकांना कोणतीही पूर्वकल्पना नसल्यामुळे त्यांच्यात मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे। दवाखान्यात गेल्यानंतर जी लिहून दिलेली औषधं आहेत, जी तातडीची औषधं गरजेची आहेत ती घेण्यासाठी नागरिक या ठिकाणी बाजारपेठेत येत आहेत किंवा विविध तालुक्याच्या ठिकाणी नागरिक जात आहेत, मात्र मेडिकल बंद असल्यामुळे त्यांची मोठी गैरसोय पाहायला मिळत आहे। दरम्यान हा बंद आज संपूर्ण दिवस या ठिकाणी सुरू राहणार असल्याची माहितीसुद्धा या मेडिकल मालकांकडून देण्यात आलेली आहे। शहरात सुमारे 13 मेडिकल आहेत वेंगुर्ले शहरामध्ये। ही सर्व मेडिकल आज बंद ठेवून यांनी निषेध व्यक्त केलेला आहे। सर्व मेडिकल चालक जे आहेत ते ओरोसला या ठिकाणी रवाना झालेले आहेत। त्यामुळे जी काही रुग्णालयातील काही जर गंभीर स्थिती असेल ती सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे, कारण जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना तातडीची जी औषधं लागतात ती सुद्धा या ठिकाणी कशाप्रकारे त्यांना उपलब्ध होतात हे पाहणे पुढे याची सुद्धा माहिती पुढे मिळणार आहे। मात्र रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय ही मेडिकल बंद असल्यामुळे होत आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। खाजगी कंपन्यांकडून होणाऱ्या ऑनलाईन औषध विक्री विरोधात आपण पाहिलं तर आज
देशभरात मेडिकल व्यावसायिकांनी आज बंद पुकारलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात आहे ते आंदोलन सुरू आहे। आज आपण आता वैभववाडीचं पाहिलं तर वैभववाडीतल्या मेडिकल व्यावसायिक देखील या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे। वैभववाडी तालुक्यातील 25 मेडिकल दुकानं आहेत, ती काल मध्यरात्री 12 वाजल्यापासून बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि हे सर्व व्यावसायिक आहेत ते या संपात सहभागी झालेले आहेत। सर्व व्यावसायिक आहेत त्याच ओरोस येथील जे आंदोलन आहे त्या आंदोलनात सहभागी झाले जातात। आपण पाहिलं तर वैभववाडीतील नेमकी काय परिस्थिती आहे ती आपण जाणून घेऊया। वैभववाडीत काल मध्यरात्रीपासून मेडिकल दुकानं बंद असले तरी मात्र दवाखाने आहेत ते दवाखाने सुरळीतपणे आज सकाळपासून सुरूच आहेत। आज आठवडी बाजार आहे आणि आठवडी बाजाराच्या निमित्ताने अनेक जे आपण पाहिलं तर खेडोपाड्यातून रुग्ण असतील, वयोवृद्ध लोक असतील ती आज दवाखान्यात आली होती आणि आपण पाहिलं तर माझ्या मागेच तर पाहिले तर ही रुग्णांची गर्दी आहे ती आज आरोग्य तपासणीसाठी तालुक्याच्या ठिकाणी आलेली होती। मात्र मेडिकल दुकानं ही आज बंद असल्यामुळे त्यांची काही प्रमाणात गैरसोय झालेली आहे। मात्र जर आपण पाहिलं तर या मेडिकल व्यावसायिकांकडून वैभववाडी तालुक्यातील जे आपत्कालीन जर अशी व्यवस्था देखील केलेली आहे। एक मेडिकल दुकान आहे त्या ठिकाणी औषधं उपलब्ध म्हणजे आजच्या दिवसापुरती ही औषधंही उपलब्ध करून ठेवलेली आहेत। मात्र आपण पाहिलं तर काही प्रमाणात आहे ती रुग्णांची ही गैरसोय झाल्याचं देखील दिसून येतं। मात्र या जी मागणी होती या व्यावसायिकांची त्या व्यावसायिकांनी आपल्या या मागणीकरता 1 दिवसाचा हा आज तो बंद आहे तो बंद पाळलेला आहे आणि वैभववाडी तालुक्यात 100% हा जो प्रतिसाद आहे या आंदोलनाला मिळालेला आहे। वैभववाडी शहरासहित भुईबावडा, उंबर्डे, लोरे या भागातील जी मेडिकल दुकानं आहेत ती आज बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि या आंदोलनाला आहे तो 100% पाठिंबा आहे तो वैभववाडीतील व्यावसायिकांनी दिलेला आहे, हे या आज दिसून येत आहे। शहरातील मेडिकल व्यावसायिकांनी आपल्या विविध मागण्यासाठी राष्ट्रव्यापी आंदोलन आज पुकारलेलं आहे। अर्थातच या आंदोलनामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आणि कणकवली तालुक्यातील जे मेडिकल व्यावसायिक सहभागी आहेत। या आंदोलनाची जी दिशा आहे त्यानुसार काल रात्री 12 वाजल्यापासून ते आज रात्री 12 वाजेपर्यंत जिल्हाभरातील सर्व जी मेडिकल आहेत ती सर्व बंद राहणार आहे। अर्थातच कणकवली शहरामधील ही सर्व मेडिकल रात्री 12 वाजल्यापासून ती आता बंद आहेत। अगदी आपल्या पाठीमागे जे वेलनेस मेडिकल आहे जे मेडिकल दिवसाचे 24 तास सुरू असतं ते मेडिकल देखील बंद आहे। आज आता जिल्ह्यातील जे मेडिकल व्यावसायिक आहेत त्याचा जो मोर्चा होणार आहे तो ओरोस येथे होणार आहे। त्याच पार्श्वभूमीवर कणकवली शहरातील सर्व जे मेडिकल व्यावसायिक आहेत ते सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास कणकवली शहरातील शिवाजी महाराज चौक येथे एकत्र जमले। या सर्वांनी आपल्या दंडाला काळ्या फिती बांधलेल्या होत्या, त्यांनी पांढरे कपडे परिधान केलेले होते। त्यानंतर हे सर्व मेडिकल व्यावसायिक एकत्र येऊन ओरोसच्या दिशेने मोर्चाला रवानाही झालेले आहे। आता दुसऱ्या बाजूला कणकवली शहरातील जवळपास सर्व मेडिकल जी बंद आहेत। कणकवली तालुक्यात एकूण 175 मेडिकल आहेत, त्यामध्ये एकट्या कणकवली शहरामध्ये जवळपास 65 मेडिकल आहेत। ही सर्व मेडिकल बंद असल्यामुळे खास करून रुग्णांचे हाल होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही। सोपसाद लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली। अखिल भारतीय औषध विक्री केंद्रामार्फत आज पुकारलेला संप जो आहे, आज दोडामार्ग तालुक्यातून 100% संप जो आहे, आज संपाला प्रतिसाद दिलेला आहे। दोडामार्ग तालुका म्हणे किंवा भेडशी या ठिकाणाहून जी मेडिकल औषध केंद्र आहेत ही पूर्णपणे बंद ठेवून हा जो संप आहे याला पूर्णपणे प्रतिसाद दिलेला आहे। याचा परिणाम आज दोडामार्ग तालुक्यात बघायला मिळाला आहे। जे रुग्ण आहेत किंवा रुग्णांचे नातेवाईक यांना औषध खरेदीसाठी लगतच्या गोवा राज्यामध्ये जावं लागलेलं आहे। गोवा राज्यामध्ये जाऊन त्यांनी औषध खरेदी केलेलं आहे। हा पूर्ण बंदमुळे आज दोडामार्ग तालुक्यात मोठा परिणाम झालेला आहे। पूर्णपणे आज बघितलं तर 100% जी औषध केंद्र मेडिकल आहे ती पूर्णपणे आज बंद बघायला मिळालेलं आहे। कोकण लाईव्हसाठी परब दोडामार्ग। कुडाळ तालुक्यात देखील रात्री 12 वाजल्यापासून कडकडीत मेडिकलचा बंद पाळण्यात आलेला आहे आणि आज आपल्यासोबत काही मेडिकलचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमका काय आपला प्रश्न आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून। नमस्कार, माझं नाव दीपक परब, कुडाळ केमिस्टचा मी सेक्रेटरी आहे आणि माझ्या समवेत आता आमच्या कुडाळ कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी येथे उपस्थित आहेत। मुख्यत्वे करून आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आम्ही इतकी वर्ष आमचा हा लढा ऑनलाईन औषध विक्रीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आमच्या शिखर परिषदेने किंवा आमची जी शिखर संस्था आहे AIOCD या संस्थेने
आज पूर्ण देशव्यापी संप, लाक्षणिक संप एका दिवसाचा पुकारलेला आहे, जेणेकरून आमचं म्हणणं किंवा आमचा आवाज देशातील सगळ्या तमाम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा आणि आमचं उद्दिष्ट, नेमकं उद्दिष्ट काय आहे या संपामागचं ते त्यांना कळावं, या हेतूने आज देशव्यापी संपात आम्ही कुडाळ तालुका सुद्धा सहभागी झालेलो आहोत. आपली नेमकी ऑनलाईन मेडिकल बंदची मागणी कशासाठी आहे? कसं होतंय की आज या सार्वजनिक ही जी यंत्रणा आहे, आरोग्य यंत्रणा, त्याच्यातील एक महत्त्वाचा दुवा म्हणून एक औषध विक्रेता, रिटेल विक्रेता आणि त्याच्या पाठी उभा असणारा होलसेल विक्रेता हे आज भक्कमपणे उभे आहे. पण दरम्यानच्या काळात ज्यावेळी मोठे खेळाडू, म्हणजे आपण ज्यांना कॉर्पोरेट खेळाडू म्हणतो, त्यांची या व्यवसायात एंट्री झाली आणि तेव्हापासून आम्हा सर्वसामान्य केमिस्टांची परवड सुरू झाली की आज तगायत थांबत नाही आहे. मुळात आपल्या भारत सरकारचा शासन आदेश किंवा जो कायदा आहे त्या कायद्यात स्पष्ट म्हटलेलं आहे, 1945चा जो कायदा आहे, 1940चा आणि मग अमेंड केलेला 1945चा जो कायदा आहे, त्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की आमच्या देशात अजूनही ऑनलाईन विक्रीला कुठेही कायदेशीर मान्यता नाही. आणि असं असताना देखील काही हे जे मोठे कॉर्पोरेट व्यावसायिक आहेत ते बेहिशोबी सूट देऊन, फ्युरियस ड्रग विक्री करून, नशेची औषधं, गर्भपाताची औषधं ही विदाऊट प्रिस्क्रिप्शन पूर्ण देशात राजरोसपणे विक्री करत आहेत. सगळे नियम धाब्यावर बसवून प्रसंगी ते हे घरपोच सुद्धा देत आहे. त्यामुळे एकंदरच सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यास फार मोठी इथे ही बाधा पोहोचत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या औषधांमध्ये असणारी नशेची औषधं आहेत त्याचा सर्रास तरुण वर्गाकडून वापर होत आहे, कारण ती विदाऊट प्रिस्क्रिप्शन त्यांना या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर आता उपलब्ध होत आहेत. आणि हे सर्व आम्ही लोकांसाठी करत आहोत आणि हे पुन्हा एकदा या जनतेसमोर यावं आणि या निद्रिस्त शासनाला जाग यावी म्हणून हा आजचा संप, आमचा लाक्षणिक संप आमचा आज इथे होत आहे. कुडाळ तालुक्यात किती मेडिकल स्टोर्स आहेत? कुडाळ तालुक्याचा विचार केला तर साधारणपणे 140 रिटेल काउंटर्स आणि 40 ते 50 होलसेलर्स असा संपूर्ण कुडाळ तालुक्याचा डाटा सांगता येईल. या ऑनलाईन मेडिकलचा आपल्या मेडिकल स्टोअरवरती काय परिणाम झाला आहे? निश्चितच परिणाम झालेला आहे, कारण आज तसं देशाचा विचार केला तर 12.5 लाख औषध विक्रेते आपापली सेवा सगळीकडे देत आहेत सर्व देशात. तुम्ही जर थोडंसं मागे जाल करोनाच्या काळात, तर करोनाच्या काळात आमच्या औषध विक्रेत्यांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन औषध सेवा पुरवली, घरपोच औषध सेवा पुरवली. आणि आम्ही आता खेदाने इथे नमूद करावं असं वाटतो की त्याचंच फलित आम्हाला हे सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळे आमचे संसार, आमच्यावर अवलंबून असलेल्या कामगारांचे संसार आज पणाला लागलेले आहेत, कारण हे मोठे कॉर्पोरेट खेळाडू माफ करा, हे मोठे कॉर्पोरेट खेळाडू अतिशय कमी दरात, कमी सवलतीच्या ह्याच्यात जास्त सवलत देऊन औषध विक्री करत आहेत. बरं, ही औषध विक्री पूर्णपणे कायद्याला डावलून होत आहे. याच्याकडे मुख्यत्वे करून आम्ही शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. जनतेचा प्रश्न असा असतो की जर ते ऑनलाईनवाले सवलत देऊ शकतात, मग आपले मेडिकलवाले सवलत देऊ शकत नाही का? हा तुम्ही एक चांगला प्रश्न उपस्थित केला. इथे कसं आहे बघा की मेडिकलवाले जी सवलत देतात ती सवलत ते देत आहेत आपापल्या परीने, सगळीकडे मेडिकलवाले सवलत देत आहेत. परंतु इथे शासनानेच ड्रग प्राइस कंट्रोल नावाची एक संस्था कार्यरत असते आणि ती संस्था ठरवून देते की रिटेल मेडिसिन आणि होलसेल मेडिसिन जे विक्रेते आहेत त्यांना ठराविकच त्या मार्जिनमध्येच विक्री करता येते, त्याच्यापेक्षा जास्त मार्जिन त्यांना अलाउड नाही. 10% आणि 15% या मार्जिनच्या स्लॅबमध्ये जे आम्ही काम करत असताना 20 आणि 25% आम्ही समोरच्या ग्राहकाला कशा प्रकारे आम्ही सूट देऊ शकतो, हा एक साधा प्रश्न आहे. परंतु हीच औषधं हे जे मोठे कॉर्पोरेट व्यावसायिक आहेत, हे जे मोठे प्लॅटफॉर्म आहेत, ते निव्वळ आमची जी कम्युनिटी आहे पूर्ण देशात, फार्मसी कम्युनिटी, तिला संपवण्यासाठी
स्वतःचं भांडवल जाळून इथे ही मोठी ही सूट किंवा सवलत देत आहेत आणि एकदा आम्ही का नष्ट झालो की मग ते सर्वसामान्याच्या गिरायकाच्या उरावर बसून त्यांच्याकडनं दामदुपटीनं हे सगळे वसूल करणार आहेत. हा डाव सर्वसामान्यांच्या सुद्धा लक्षात आला पाहिजे, म्हणून हा सगळा संपाचा खटाटोप आहे. आपण सरकारकडे अशी मागणी केली आहे का की आम्हाला देखील मोठ्या प्रमाणात मार्जिन सोडण्यात यावं, जेणेकरून जनतेचा पण फायदा होऊ शकतो? अलबत्त आमची ही मागणी आहे आणि आमची संघटना या माध्यमातून कायम सरकारशी संवाद साधत असते. परंतु एक लक्षात घ्या, आज ही जी ड्रग्ज आहेत, ही जी औषधं आहेत, ही जीवनावश्यक औषधं आहेत. त्यामुळे आम्हाला सुद्धा कुठेतरी समजतं की ही औषधं आमच्याकडे आलेल्या त्या गरजू रुग्णाला एका ठराविक किमतीतच मिळाली पाहिजे. त्यामुळे अवाजवी किंवा बेहिशोबी नफ्याच्या मागे धावणारा हा सर्वसामान्य केमिस्ट नाही आहे. आणि ही केमिस्टची जी ओळख आहे ती आज तगायत आम्ही कायम ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि हेच कुठेतरी या कॉर्पोरेट व्यावसायिकांच्या डोळ्यात खुपत आहे. आणि म्हणून आमची ही एकी मोडून काढण्यासाठी ते अवाजवी सूट देऊन हा जो ग्राहक वर्ग आहे तो आपल्याकडे आकर्षित करण्याचा डाव खेळत आहेत. आणि त्याला आमचा विरोध आहे. तो कुठेतरी सरकारच्या कानापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही आज इथे संघटित होऊन या संपात, लाक्षणिक या एका दिवसाच्या संपात सहभागी झालेलो आहोत. शेवटचा प्रश्न की आता जर समजा दिवसभर मेडिकल बंद राहणार असतील, तर जर समजा एखादा पेशंट आला की ज्याला खरोखरच औषधाची गरज आहे, तर त्याच्या बाबतीत आपण काही विचार केलेला आहे का? हा विचार आम्ही निश्चितपणे ह्याच्या अगोदरच आमचा 8 दिवस आमच्या सगळ्या जिल्हा अंतर्गत सगळ्या संघटनांचा प्रत्येक तालुका संघटनांच्या मीटिंग होऊन त्याच्यात जे तालुक्याचे पदाधिकारी आहेत, प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी आहेत, त्यांचे फोन नंबर आम्ही कलेक्टर ऑफिसला सुपूर्द केलेले आहेत, जेणेकरून आरोग्य यंत्रणेला सुपूर्द केलेले आहेत, प्रशासकीय सगळ्या यंत्रणांना, की जेणेकरून तसा काही प्रसंग उद्भवला तर लगेच त्यांना औषधांची तरतूद करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे आमच्या संघटनेची राहील. आणि प्रशासनाला ते आम्ही सगळं दिलेलं आहे, तो डाटा आमच्या फोन नंबरचा. धन्यवाद. तर हे होते कुडाळचे मेडिकल असोसिएशनची काही मान्यवर होते जे आपल्याशी बोलत होते. त्यांनी नक्कीच रुग्णांची देखील विचार केलेला आहे. त्याचप्रमाणे आता सरकारने देखील त्यांचा विचार करावा अशी त्यांची एक अपेक्षा आहे. कोकण 7साठी निलेश ओळसकर, कुडाळ. देशव्यापी बंद आंदोलनाला देवगडमध्ये उत्स्फूर्त असा पाठिंबा किंवा कडकडीत बंद ठेवण्यात आलेला असून या ठिकाणी जे देवगड तालुक्यातील बहुसंख्य फार्मसीवाले जे आहेत ते ओरोस येथे रवाना झालेले आहेत. या ठिकाणी देवगड येथील कडकडीत बंद आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता जवळपास 31 जे आहे ती मेडिकल स्टोअर्स जी आहेत ती या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहेत. देशव्यापी मेडिकल स्टोअर बंद आंदोलनाला देवगडमधून देखील उत्स्फूर्त असा कडकडीत बंद ठेवून पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. आणि देवगड येथील बहुसंख्य मेडिकल स्टोअर्सची जी आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत. आणि जे आहे ते ओरोस येथे मोर्चामध्ये त्या ठिकाणी बंद ठेवून आंदोलनाला हे मेडिकल स्टोअरवाले सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी देवगड तालुक्यातील 31 मेडिकल स्टोअर जे आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत. अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेने देशव्यापी बंद पुकारलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून काळी फीत लावून हे सगळे फार्मसिस्ट जे आहेत, औषध विक्रेते आहेत किंवा तुमचे कर्मचारी आहेत, ते आंदोलन करताना पाहायला मिळाले होते. आज पूर्णतः बंद, मेडिकल बंद त्यांनी ठेवलेला आहे. काल रात्री 12 वाजल्यापासून आज रात्रीपर्यंत हा बंद पाळला जाणार आहे. आज सिंधुदुर्ग नगरी येथे त्यांचं आंदोलन देखील होत आहे. त्यांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी त्यांनी ठेवल्या होत्या, मात्र त्याची पूर्तता न झाल्यानं हे आंदोलन, हा पवित्रा औषध विक्रेता संघटनेला घ्यावा लागला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा मोठा प्रतिसाद या सगळ्या आंदोलनाला आणि या बंदला मिळताना पाहायला मिळतो. जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 650हून अधिक जी मेडिकल्स आहेत ती आज बंद असल्याचं पाहायला मिळतंय. सावंतवाडी तालुक्यात सुद्धा चांगला प्रतिसाद या बंदला मिळतोय. सावंतवाडीत जवळपास 125हून अधिक जी मेडिकल आहेत ती बंद असल्याचं पाहायला मिळतंय. कडेकोट असा बंद जो आहे तो मेडिकल व्यावसायिकांनी पाळलेला पाहायला मिळतोय. त्यांच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्यामध्ये जी ऑनलाईन औषध विक्री होते त्यावर बंधनं आणावीत अशा पद्धतीची एक त्यांची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर जे कमर्शियल लोक आहेत त्यांच्याकडनं जे डिस्काउंट दिलं जातं किंवा अव्यावसायिक डिस्काउंट जो दिला जातो त्याच्यावर बंधनं लादावीत
अशी एक मागणी त्यांची आहे. त्याचबरोबर 2018 आणि 2020चा जो GR आहे तो रद्द करावा अशी त्यांची मागणी असतानाच जी औषध विक्री चुकीच्या पद्धतीने होते आणि त्याच्यापासून देश वाचावा ही प्रमुख मागणी त्यांची आहे आणि या सगळ्या मागण्यांसाठी त्यांनी हा बंद पुकारलेला आहे. गेली अनेक वेळा त्यांनी याबाबत शासनाचं लक्षही वेधलं होतं. संपूर्ण केंद्र शासनाला हे निवेदन या संघटनेच्या माध्यमातून दिलं होतं, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं अखेर आज हा बंद संपूर्ण देशव्यापी हा बंद पुकारलेला पाहायला मिळतो आणि सगळ्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना आहेत या संदर्भातल्या त्या या बंदमध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळतात आणि पूर्णतः बंद पुकारलेला पाहायला मिळतोय. हे असतानाच या संघटनेकडनं अत्यावश्यक वेळी सुविधा देखील रुग्णांना पोहोचवण्यासाठी सुद्धा ही संघटना एक पॅरलल यंत्रणा त्यांची कार्यरत आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातलं अन्न व औषध प्रशासन सुद्धा यासाठी कार्यरत असलेलं पाहायला मिळतं. या बंदनंतर निश्चितपणेच शासन जे आहे ते त्यांच्या मागण्यांची दखल घेतोय का हे पाहावं लागणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये काल रात्री 12 वाजल्यापासून आज रात्रीपर्यंत जवळपास 24 तास सेवा देणारी जी मेडिकल होती, जसं वेलनेस सेंटर आहे किंवा इतर जी काही मेडिकल आहेत ती 24 तास सेवा देणारी मेडिकल्स आहेत ती आज बंद असल्याची पाहायला मिळतात आणि कडेकोट बंदामध्ये हे सगळे मेडिकल व्यावसायिक त्यांचे कर्मचारी सहभागी झाल्याचं चित्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. एकंदरीत आजच्या दिवसभर सिंधुदुर्गातील मेडिकल बंदच्या आवाहनाला 100% प्रतिसाद जिल्हाभरातून मिळाला. रुग्णांना आपत्कालीन परिस्थितीत औषध पुरवठा करण्यासाठी संघटनेकडून विशेष व्यवस्थाही करण्यात आली होती. अन्न आणि औषध प्रशासनानंही यासाठी सज्जता ठेवलेली होती. मात्र ग्रामीण भागात या आंदोलनाची तेवढीशी कल्पना नसलेली पाहायला मिळाली. परिणामी औषध खरेदीसाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना माघारीही परतावं लागल्याचं चित्र होतं. मात्र आता या आंदोलनाचं फलित सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनला काय मिळतं, त्यांच्या मागण्यांकडे सरकार गंभीरतेनं पाहतं का, त्या पूर्ण होतील का, या सगळ्यावर आपलं लक्ष राहणार आहे.